सो तिकडे मला एक ना माणूस भेटला आणि तो काय म्हणतो माहिती का की त्याच्याकडे ॲपलचे हेडफोन आहेत आणि त्याला असे पडलेले भेटले, तो तुम्हाला सेल करा होता आणि कितीला माहिती का 1-2 हजार रुपये द्यायला तयार होता यार. जर माणसं जर शॉपिंग करायला निघाले ना की ते 5 मिनिटात लगेच करून मोकळून जातात. बघा माझी पूर्ण शॉपिंग झालेली आहे आणि मला हार्डली 5 ते 10 मिनिटं लागलेली आहे सगळं चेकआउट करून आलेलं आहे. सो कुडोस टू ऑल द मेन्स अगर ते एकटे शॉपिंग करता येईल तर. बायका बरोबर असले ते बरोबर आपल्याला वेळ लागून जातो. नमस्कार जनता, वेलकम बॅक टू चॅनल, वेलकम बॅक टू द फॅमिली ट्रॅव्हलिंग ब्लॉग. आज वीक डेज आहे आणि त्या वीक डेजमध्ये ना बायको गेली ऑफिसला. सो घरातली बाकी सगळी कामं आणि एकटा एकटे दिवस घालावा लागतो आहे. तर आता सकाळचा दिवस जरा लवकरच निघून जातो, पण आहे ना सगळ्यात मेन आज मी कॅमेरा स्टार्ट केलेला आहे आणि कॅमेऱ्यातून आपले व्हिडिओ स्टार्ट झालेले. नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याची क्लॅरिटी कशी वाटते आणि बाकीच्यांची कशी वाटते. आय होप की याची सगळ्यात भारी असेल. पण आहे ना मी माझ्या गुगल फोनने जे पण व्हिडिओ काढतो ना यार, त्याच्यामध्ये ना सिनेमॅटिक लुक एकदम खतरनाक असतो. पण लेट्स सी, आत्ता मी परत आपल्या ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये परत आलेलो आहे. सो आजचा दिवस आहे ना थोडासा ना मला वाटलं की नाही चिल आणि रिलॅक्स असणार. मी जरासं मूवी वगैरे स्टार्ट करत होतो पण ना खूप सारी कामं एकत्र आली. सगळ्यात पहिले काय काय करतो तुम्हाला दाखवतो. तुम्ही ही बघू शकतात अश्लेषाची नवीन बाईक. वाव, तर नवीन गाडीचं काहीतरी वेगळंच एक असतं ना. आता तर सध्या एवढ्या स्पेसमधून गाडी काढावी लागणार आहे मला. लेट सी हाऊज दॅट स्ट्रगल. मला स्क्रॅचेस पण नाही द्यायचे. चला आपण पहिले गाडी साईडला करून घेऊ, उगाच रिस्क नको. थँकफुली मी मला तर वर्क फ्रॉम होम लाईफटाईमसाठी मिळालेलं आहे. सो ते एकदम भारी गोष्ट झालेली आणि इतका कडक उन्हा, त्यांना मी तर विचार केलेला की ना बाईक घेऊन जाऊ पटापट कामं संपतील, पण हे ऊन आहे ना यू कांट बेअर. पुण्यातलं ऊन सध्या आहे ना इतकं डेंजर झालेलं आहे ना. सो फुल ऑन मुश्किलच मुश्किल. मी ती वाजत राहीन थोडा वेळ, पण ना बिचारी बायको तिचं ऑफिस कंटिन्यू चालू आहे तर त्यामुळे तिला ऑफिसला जावं लागतं. मुश्किल. यु नो खूप वेगळी गोष्ट वाटते मला ही, कारण की आमच्या लग्नाला ऑलमोस्ट 2 वर्ष होऊन गेलेले आणि त्याच्यानंतर फर्स्ट टाईम मी काही ग्रोसरी शॉपिंग करायला एका मार्टमध्ये चाललो आहे. सध्या स्टार बाजारला चाललेलो आहे मी आणि याच्या अगोदर मी म्हणजे लग्नानंतर कधीच मी एकटा गेलेलो नाही आहे. सो दिस वुड बी कसं ना की मी हा ब्लॉगिंग जेव्हा स्टार्ट केलेली त्याच्यामध्ये ना एक आमचं असं पण होतं की ना आम्ही आमच्या मेमरी स्टोअर करू आणि लोकांना आवडलं ते त्याच्यावर त्यांनासुद्धा बघायला काहीतरी मिळेल. आणि पण आम्ही आमची मेमरी म्हणून स्टोअर करायचा विचार केलेला आणि त्याच्यामध्ये कसं होतं ना की आपण आता आम्ही पुण्याला शिफ्ट झालेलो आहे तर घरच्यांना पण बघायला मिळेल की अरे आपला मुलगा काय करतो आहे काय नाही करतो आहे. आत्ता हा ब्लॉग सध्या तो माझ्या बायकोसाठी तसंच काम करेल, कारण की बायको गेली ऑफिसला आणि तिला माहीत नाही तर मी काय चाललो आहे, मी कुठे काय करतोय, ब्ला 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 ब्ला. आणि ते ब्ला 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 तिला आता या ब्लॉग थ्रू बघायला सुद्धा मिळेल. सो एकदम वेगळ्या गोष्टी चालू आहे सध्या. आणि आपला ऑफिस तर दुपारी चालू होणार आहे आणि त्यासाठी पटापट जे कामं करता येईल ती या भर उन्हात पुण्याच्या उन्हात करावं लागत आहे. आय होप नको लागायला मला आणि ही कामं आपली पटापट संपायला पण पाहिजे, कारण की आजचा सकाळचा दिवस तर एवढा काय खास गेला नाही. कारण की जी कामं होणार होती काही कामं होती माझी, सो ती काही झालेली नाही, आपली पार झालेली नाही आहे. सो लेट सी यात आपली बाकीची कामं होतात की नाही. फर्स्ट ग्रोसरी शॉपिंग चालो. आपल्या घराजवळच आता डी मार्ट सुद्धा आलेलं आहे. ऍक्च्युली मला जे हवं आहे ते डी मार्ट मध्ये नाही मिळणार मला, त्यासाठी मी जरा चाललेलो आहे स्टार बाजारला. जास्त काही लांब नाही आहे, एकदम थोड्याच अंतरावर आहे म्हणून लेट सी तिथं पण भेटायला पाहिजे असं नको व्हायला. ऍक्च्युली मी ऑनलाईन पण ट्राय करत होतो की माझी फेरी वाचेल, पण एनी हाऊ मला 2-3 अशा फेऱ्या करायच्या होत्या, म्हटलं कामात काम तिथं जाऊन येऊ. लेट सी भेटलं ना तर मजा. सो तिकडे मला एक ना माणूस भेटला आणि तो काय म्हणतो माहिती का की त्याच्याकडे ॲपलचे हेडफोन आहेत आणि त्याला असे पडलेले भेटले, तो तुम्हाला सेल करा होता. आणि कितीला माहिती का 1-2 हजार रुपये द्यायला तयार होता. बोल
ऍक्च्युली ने डुप्लिकेट माल येतात आणि ते माल बदलते असं करत असतात, तुम्ही असं करू नका. चलो मी आलेलो आहे स्टार बाजारला. सो यार ते घ्यायला आलेलो इथं ना, ते तरबूज दिसत नाही जे मला हवे आहेत. लाईट कलर ग्रीन असतो आणि ना ऍक्च्युली ते सीडलेस आहेत. सो ते पाहिजे ते नाही आहे, नाही सीडलेस वाले अजून. ते त्याच्यावर ग्रीन असतं, ते लाईन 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 असतात. हा हा हा, ते आत्ता होते आपल्याकडे लास्ट वीक मध्ये. सो मुश्किल वाटतंय मला भेटणं, बघू लेट्स. आपली अर्धी शॉपिंग झालेली आहे, तर एक लास्ट साखर घ्यायची राहिलेली आहे. साखर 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 माणसं जर शॉपिंग करायला निघाले ना की ते 5 मिनिटात लगेच करून मोकळून जातात. बघा माझी पूर्ण शॉपिंग झालेली आहे, मला हार्डली 5 ते 10 मिनिटं लागलेली, सगळं चेकआउट करून आलेलं आहे. सो कुडोस टू ऑल द मेन्स. अगर ते एकटे शॉपिंग करता येईल तर बायका बरोबर असलेले बरोबर आपल्याला वेळ लागून जातो. सो फायनली सगळी पहिली शॉपिंग तर झालेली आपली, आता आपल्याला निघायचं दुसऱ्या बाकीचं शॉपिंग करायला. चलो ना 3 वाजून गेलेले, माझं ऑफिस सुरू झालेलं आहे आणि मला ना त्यामुळे ना पटापट पटापट घाई करावं लागली आणि सगळे कामं पटकन संपवावं लागलेले. कामं संपवलेली, सगळ्या गोष्टी आलेल्या आहे आपल्याकडे, आता पटकन घरी जाऊ. आणि अजून एक घरी आणखी नवीन सीन चालू आहे, तर पटकन पटकन घरी पोहोचू. पहिले ऑफिससाठी लॅपटॉप पहिले ऑन करायचं आणि मग बाकीची कामं स्टार्ट करायची. चलो चलो विठ्ठल. चला मनोजराव या. मनोजराव आमची वाट बघत होते, तर बाकीची कामं आमची पुरे जाणार. आणि आपलं ऑफिस सुरू झालेलं आहे, आता पटापट चला मी ऑफिसची कामं करून घेतो आणि भेटतो तुम्हाला मध्ये मध्ये. 3 hours later. सो आज ऑफिसमध्ये ना खूप सारी कामं आहेत, पण या कामानंतरच्या व्यतिरिक्त पण आहे ना आज खूप सारे डिस्टर्बन्स चालू आहे. कारण की हे बघा तुम्ही दाखवू का, आपल्या टेरेसमध्ये ना, टेरेसमध्ये खूप काम चालू आहे, बरंच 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 काम चालू आहे. त्यामुळे ठाकटूक ठाकटूक ठाकटूकचा खूप सगळा आवाज चालू आहे आणि थोडीशा ऑफिस मीटिंगमध्ये डिस्टर्बन्स तर होतच आहे, पण काम इम्पॉर्टंट आहे. सो दोघं साईड बाय साईड मॅनेज तर करणं चालू आहे आपलं. बघू आता अजून बरेच गोष्टी होणार आहेत. चलो बॅक टू वर्क. आणि आलेले आहेत हे लोक. आली आहे ती दररोज मला सरप्राईज देते आली येऊन. बघू आता ती सरप्राईज होती की नाही. वेलकम वेलकम. अश्लेषा वहीं पे रुक गए, क्यों रुक गए अशोक? काय ट्रॅजेडी वर ट्रॅजेडी चालू आहे. अरे बापरे, काय झालं? पहिले आमची आम्ही खायला आलेलो. अश्लेषा बावस्करने तिच्या गाडीसाठी आपल्याला पार्टी दिलेली आहे. वा वाट गाडी. सो पार्टी दिली आणि सगळ्यात पहिले आम्हाला कॉफी मागवलेली एंडिंगला, कारण की मला अजून काही भूक नाही आहे. सो त्यासाठी मी फक्त कॉफी मागवली की एंडला पिता येईन, पण ती पहिले झाली. यांचं जेवण तर अजून काही आलेलं नाही. हॉट कॉफी निघाली. आमचे 2 राऊंड झालेले, याचे पण 2 राऊंड झाले. आता जे पण आमच्याकडे आलेलं फूड पनीर पराठा होता तो सुद्धा रिटर्न गेलेला आहे. लेट्स सी. प्रतीक्षे प्रतीक्षे आशु क्या बोरिंग पार्टी दिलाने लाई है. Such a boring people. Say people. Such a boring day. Such a boring people. Bavaskar peoples, boring peoples. Peoples nahi hota kabhi, for your kind information. Bavaskar peeps. Peeps are boring people. Peeps. Kya hai hamari party? Meri party khatam ho gayi. Bachi bachi hai. Dekho ye kari inhone party. Aaj hum full diet pe hai. Raat ka khana band hai hamara. वाह कितना भी अच्छा नहीं था. उनको थोड़ी पता है, वीडियो वालों को इनको कुछ पता नहीं है कहाँ से गुजर रहे हम कितनी. मैं ब्रेक डाल के आया. अशु कैसा था? अशु कैसा था पराठा? स्पाइसी. बस स्पाइसी. यू अचारी अचारी था.
आचारी बस्ती था, आचारी पराठा। देखो सब जा रहे, जा रहे क्या, जा रहे चलस जेवण आलेलं आहे पण हे बाय आमच्या बरोबर जेवायला कोण आले नाही रे बाबा तुझ्यासाठी नाही आहे राव फुल फ्रेंडली